नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे दिवाळी स्पेशल दिवाळीची राणी करंजी. जसा फळांचा राजा आंबा, तशीच दिवाळीची राणी, दिवाळीच्या फराळाची राणी करंजी. कारण करंजीशिवाय आपल्या फराळाच्या ताटाला पूर्णता येत नाही. त्यासाठी लागणारे साहित्य: हे मी तूप घेतलं आहे, अर्धा किलो रवा, अर्धा किलोपेक्षा थोडा जास्त मी मैदा घेतला आहे, तळण्यासाठी तेल, पिठी साखर, 2 वाटी सुकं खोबरं, ही वेलचीची पूड आहे, मी साखरेत दळून घेतली आहे कारण ती डायरेक्ट वाटली जात नाही, मनुके, चारोळी, सफेद तीळ, खसखस आणि ही जायफळची पूड. मी इकडे कढई तापत ठेवली होती. आपल्याला आता करंजीसाठी लागणारं सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आता रवा पहिला भाजून घेते. आपल्याला आता रवा तुपात भाजायचा आहे. मी हे तूप गरम करून घेतलं होतं. आता आपल्याला हा सर्व रवा, अर्धा किलो हा रवा आहे, भाजून घ्यायचा आहे. आपल्याला मीडियम गॅसवरच हा भाजून घ्यायचा आहे आणि छान असा खमंग रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपल्याला रवा भाजताना जास्त तूप टाकायचं नाही आहे. रवा आपला छान खरपूस भाजून झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि रवा आपला एका ताटात काढून घेऊया. मी या परातीत हा रवा काढून घेते. आता आपण ही खसखस भाजून घेऊया. आता आपली खसखस छान भाजून झाली आहे, तिला आपण ताटात काढून घेऊया. आता आपल्याला हे सफेद तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढे हवे असतील तेवढं आपण आतमध्ये तीळ घालू शकता. तीळ, खसखस, ड्रायफ्रूट म्हणजे मनुके, चारोळी, जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही आवडीनुसार घालू शकता. तीळही आता आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आपले तीळ छान खरपूस भाजून झाले आहेत. त्याला पण आपण यात रव्यात काढून घेऊया. आता आपल्याला याच्यात मिक्स करायचं आहे. सुकं खोबरंही तसंच खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता हे आपलं खरपूस खोबरं भाजून झालं आहे, ते सुद्धा आपण त्या परातीत काढून घेऊया. आता मी हे खोबरं वगैरे असं याच्यात टाकलं आहे. रव्यामध्ये खोबरं आणि तीळ मी मिक्स करून घेतले आहेत. आता आपल्याला ही खसखसही त्याच्यात टाकायची आहे. ही खसखस आपण व्यवस्थित याच्यात मिक्स करून घेऊया. आता आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर तुम्ही आवडीनुसार जेवढं आपल्याला गोड हवं असेल तेवढं टाकू शकता. मी आवडीनुसार टाकू शकता. आपलं सारण तयार झालं ना की आपण थोडंसं हातावर घेऊन तोंडात टाकून टेस्ट करून बघायची की आपल्याला किती गोड हवं आहे, आपलं सारण गोड झालं आहे की नाही, आणि त्यानुसार आपण मग पिठी साखर टाकायची. कधी कधी काय होतं, असे पिठी साखरेचे असे छोटे छोटे खडे असतात. मग आपण अशा हाताने त्यांचे गुठळ्या काढून घ्यायच्या आहे बघा या अशा, आणि
व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये असं दाबून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. 2 चमचे वेलची टाकूया. ही वेलची पावडर आहे. मी वेलची पावडर साखरेत मिक्स करून घेतली होती. 1 चमचा जायफळची पूड करून घेतली होती मी. आपल्याला आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये मनुके टाकायचे आहेत. थोडी चारोळी टाकायची आहे. हे सगळं साहित्य एकदम अगदी पौष्टिक आहे ड्रायफ्रूट. आणि आता दिवाळी आपली थंडीच्या दिवसात येते, म्हणजे थंडीच्या दिवसात आपल्याला अगदी हे पौष्टिक आपल्या पोटात जातं. फराळाच्या निमित्ताने आपल्याला साहजिकच आपल्याला पौष्टिक फराळ मिळतो. हे बघा, हे छानपैकी मी असे हाताने हे करून एकजीव संपूर्ण हाताने सगळ्या गुठळ्या काढून आणि सगळे ड्रायफ्रूट एकजीव करून घेतले आहेत. आणि आपलं आता हे करंजींचं पुरण एकदम तयार. आता आपल्याला हे करंज्यांसाठी पीठ मळायचं आहे. हे माझं 500 ग्राम मैदा आहे. आणि ही अर्धी वाटी आपल्याला रवा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. चवीपुरता मीठ. यात आपल्याला आता पाऊण वाटी तेलाचं कडकडीत मोहन टाकायचं आहे. मी मोहन गरम करत ठेवलं आहे. तोपर्यंत आपण मैदा, रवा आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कडकडीत मोहन टाकल्याने काय होतं, आपल्या करंज्या आहेत ना, ह्या छानपैकी जशा आपण खारी आणतो ना, त्या खारीसारख्या खुसखुशीत होतात. आपलं हे पीठ छानपैकी मळून झालं आहे. तरी आपण थोडं त्याला असं व्यवस्थित मळून घेऊया. आणि त्याच्या 2-4 आता आपण गोळे करून घेऊया. आता आपण हे व्यवस्थित पाती लाटून घेऊया. आपल्याला साधारण पातळच पाती लाटायची आहे. आता याच्यामध्ये आपण पुरण भरूया. जेवढं आपल्याला हवं असेल तेवढं पुरण घेऊया. आणि इयरबड्सच्या साहाय्याने आपण त्याला पाणी लावून घेऊया. बाजूच्या कडा छान चिकटल्या पाहिजेत. व्यवस्थित असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आणि चिरण्याच्या साहाय्याने आपण हे असं थापून घेऊया. दुसरी करंजी सुद्धा आपण तशीच भरून घेऊया. असंच आपण पाणी लावायचं इयरबड्सच्या मदतीने. व्यवस्थित असं भरून घ्यायचं. कडा छान दाबायच्या अशा, नाहीतर आपली करंजी तेलात सुटेल आणि तेल खराब होईल. आता मी अशाच प्रकारे माझ्या बाकीच्या करंज्या भरून घेते. अशा प्रकारे आपल्याला ह्या आता करंज्या तळून घ्यायच्या आहेत.
आणि आपल्याला या मध्यम गॅसवरच करायच्या आहेत. हे बघा, आता आपल्या करंज्या छान भाजून झाल्या आहेत. आपल्याला असा गोल्डन रंग येईपर्यंत अशा तळून काढायच्या आहेत त्यांना. आता मी या काढून घेते डिशमध्ये. अशाच प्रकारे मी आता माझ्या बाकीच्या ज्या मी अर्धा किलोचं पीठ मळलं आहे त्या करंज्या मी करून घेते. आता आपल्या ह्या सगळ्या करंज्या आपल्या तयार, खाण्यासाठी तयार. बघा, तुम्ही नक्की करून पहा आणि मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझ्याकडून तुम्हाला आमंत्रण आहे, माझ्याकडे तुम्ही सगळे फराळाला या.